की मी नागपूरच्या आयुक्तांच्या विरोधात उद्या पोलीस आयुक्तांकडे काल मी तक्रार केली. 2017 मध्ये जो एक राष्ट्र एक कर प्रणाली लागू झाली आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व महानगरपालिकांना राज्य शासन अनुदान देईल आणि महानगरपालिकांनी जो कर घेतो तो कर बंद करावा असं स्पष्ट उल्लेख त्या परिपत्रकानुसार आहे. परंतु 2017 पासून राज्यातल्या बहुतांश महानगरपालिकांमध्ये शासनाकडनं अनुदानही घेण्यात येते आणि जनतेकडनं करही घेण्यात येते. या संदर्भात मागच्या 3 महिन्यापासून मी पत्रव्यवहार करून झालो 27 महानगरपालिकेचे आयुक्त. एकही महानगरपालिकेचं आयुक्त उत्तर देण्यास तयार नाही. कोणी टोलवा टोलवीची उत्तर देतात, जी माहिती मागतो त्याचं उत्तर देत नाही. मी स्पष्ट माहिती मागतो की या परिपत्रकानुसार तुम्ही जनतेकडनं करही घेऊ शकता आणि शासनाकडनं अनुदानही घेऊ शकता का? जर तुम्ही घेऊ तर शकाल तर माझ्यासमोर काही प्रश्न नाही. परंतु अहमदनगरच्या आयुक्तांनी मला पत्र पाठवलं की आजपासून आम्ही जाहिरात कर घेणं बंद करतो. आणि ही सर्व सुरू होत असताना एका आमदारांनी दिलेल्या पत्राचं उत्तर न देणं यावर विधानसभेचं अधिवेशनात झालेली चर्चा आणि शासनाचे निघाले परिपत्र 2015-17 या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होती. आता मला ज्या ज्या अधिकाऱ्यांना मी पत्र दिलं त्यांनी मला उलटटपाली पत्र दिलेलं नाही त्यांच्यावर विधानसभेच्या अध्यक्षांकडे मी शिस्तभंगाच्या हक्कभंगाच्या कारवाईसाठी टाकलेलं आहे. आणि माझी प्रमुख मागणी आहे, जर असं असेल की तुम्ही शासन अनुदान देते आणि जनतेकडून पैसे घेतले तर 2017-21 पर्यंत ज्या जनतेचे पैसे घेतलेले आहे नागपूर शहरातल्या जनतेचे असो की राज्यातल्या कुठलेही ते पैसे त्या महानगरपालिकांनी जनतेला व्याजासहज परत करायला पाहिजे. कारण की GST कायद्यानुसार GST लागू झाला आणि तुम्हाला पुणे आमचा करही घेऊन झाले. तुमची काय माहिती आहे? माहिती नाही, मी पुरावे दिले आहे. मी पुरावे दिले आहे, शासनाने नागपूर महानगरपालिकेला किती अनुदान दिलं, शासनाला जनतेने किती त्याच दिला अंदाजपत्रकात नमूद केल्याप्रमाणे, आणि 2017 परिपत्रक सुद्धा दिलेलं आहे. कोर्टाचे आदेश दिले, अलाहाबाद कोर्टाने त्या महानगरपालिकेला जनतेचे पैसे वसूल करण्याचा आदेश परत करण्याचा आदेश दिलेला आहे GST लागू झाल्यानंतरचा. माझी मागणी आहे की नागपूर शहरातल्या जनतेला पैसे वापस द्यावे यांनी.